आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेतर्फे दुर्गा माता दौड आयोजित केलेली आहे। त्यांना आमच्या वांगडा आसा मंदार गावडे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान दिचोली चौक, तसेच शांतीसागर हवळे शिवप्रतिष्ठान, श्री विजय होबळे हिंदू राष्ट्र संघटना दिचोली, श्री युवराज गावकर हिंदू जनजागृती समिती, श्री नारायण बेत्तेकर राष्ट्रप्रेमी, श्री विष्णू अणगावकर शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान, तसेच गोविंद साखळकर बजरंग दल या सगळ्यांचे हांव स्वागत करता। आता फुडली कार्यावळ जी आसा मी आपल्याला थोडक्यात सांगू इच्छितो। सर्वप्रथम आपल्यासमोर असलेले सर्व पत्रकार बंधू आणि माझ्या सोबत असलेले सर्व आमचे राष्ट्रप्रेमी बंधू यांचे सर्वांचे मी स्वागत करतो। श्री दुर्गा माता दौड हे करण्याचे उद्देश एकच आहे की छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या आधीचा जो काळ होता तो होता मुघलांचं राज्य महाराष्ट्रावर नाही संपूर्ण भारत देशावरच होतं आणि त्यांनी हिंदू समाजावर अन्यायिक अत्याचार केले। हिंदू लोकांचे उघडपणे रासरोसपणे चौकामध्ये कत्तल करण्यात आली होती। हिंदू मंदिरांना पाडण्यात आले होते। हिंदूच्या माता भगिनी होत्या यांचे अपहरण करून त्यांच्यावर अन्यायिक अत्याचार झाले होते आणि हे सर्व सहन करत असताना आपला जो हिंदू समाज आहे तो एक प्रकारे मोडकळीस आला होता। हिंदू समाजाची व्यवस्थाच मोडकळी झाली होती आणि हिंदू समाजाला जगण्याची कोणतीच उमेद राहिली नव्हती। अशा काळामध्ये आपल्या राजमाता श्री जिजाऊ साहेब यांनी या नवरात्रीचं हे उद्देश साधून नवरात्रमध्ये दुर्गा मातेचं आवाहन केलं। त्यांनी दुर्गा मातेकडे अशी शक्ती मागितली की जो आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करेल, हिंदू संस्कृतीचं रक्षण करेल, आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना संरक्षण प्रदान करेल, अशा प्रकारची शक्ती आपल्याला मिळू दे असं आवाहन जिजाऊ मातांनी दुर्गा मातेकडे केलं होतं आणि 9 दिवस त्यांनी हे व्रत केलं होतं। त्या व्रताचेच फळ किंवा तो आवाहन म्हणून दुर्गा मातेचा प्रसाद म्हणून महाराष्ट्राला आणि संपूर्ण देशालाच श्री छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे लाभले, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली। स्वराज्यामध्ये ब्राह्मण लोकांना, स्त्रियांना संरक्षण मिळवून दिलं, हिंदू मंदिरे सुरक्षित झाली आणि इथून पुढे एक चांगलं स्वराज्य स्थापन झालं आणि त्याची पुढे वाटचाल चालू झाली। त्याच स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी छत्रपती श्री संभाजी महाराजांनी आपल्या प्राणांची आहुती दिली। त्यांचे अतोनात हाल करून, त्यांचा छळ करून त्यांना नष्ट करण्यात आलं, त्यांची हत्या करण्यात आली, तरी त्यांनी आपला धर्म बदलला नाही। आपला धर्म आहे तोच त्यांनी कट्टरपणे तोच स्वीकारून ठेवला शेवटपर्यंत आणि आपल्या प्राणाचे बलिदान दिले आणि असाच आपला हिंदू समाज पुढे सुरक्षित राहून हिंदू संस्कृती पुढे भारतामध्ये चालत आलेली आहे। आता या सद्य परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला या शक्तीची गरज आहे, दुर्गा मातेच्या आशीर्वादाची गरज आहे। यासाठी आपण ही दुर्गा माता दौड आयोजित केलेली आहे। दुर्गा मातेमध्ये आपल्या शेजारच्या राज्यामध्ये कसं दुर्गा देवीचा जो नवरात्र असतो, नवरात्रीमध्ये गरबा आणि दांडिया हा प्रकार चालतो, पण पूर्वी त्याचे स्वरूप वेगळे होते, आता त्याचे स्वरूप फारच बदललेलं आहे। दांडियाच्या नावाखाली राजरोसपणे रात्रभर जो दांडिया चालू असतो, नाच चालू असतो, त्याच्यामध्ये चित्रपटाची गाणी लावून त्याच्यामध्ये नाचलं जातं। मंदिरामध्ये देवीची स्थापना केली जाते, त्यांच्या पुढेच चित्रपटातली गाणी लावून त्याच्यापुढे नाच केला जातो। हा एक प्रकारे आपल्या देवीचा अपमानच आहे। तर हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे। गरबा दांडिया हा भक्तिपूर्व होत असतो, तो त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये साजरा करावा। आपल्या देशामध्ये आपण दुर्गा मातेचं भजन असतं, दुर्गा मातेचं आव्हान असतं। आपल्या इथं भजन मंडळी इतकी उत्कृष्ट आहे गोव्यामध्ये, तो प्रकार आपण किंवा ती जी संस्कृती आहे ती आपण या नवरात्रामध्ये चालू ठेवली पाहिजे असं आम्हाला वाटतं। आणि जास्तीत जास्त तरुण वर्ग आता सुद्धा गोव्यामध्ये एक समाधानकारक बाब आहे की असे की गणेश चतुर्थीमध्ये आपला जो तरुण वर्ग आहे तो जास्त करून भजनांकडे आकर्षित असतो। वेगवेगळ्या प्रकारचे भजन, घुमट आरती या इथे होत असतात। आपल्या मुली, माता भगिनी या धालो हा प्रकार जो आहे किंवा उमरी हा प्रकार आहे तो सुद्धा साजरा करतात, तो सुद्धा करत असतात। तर हा जो नवरात्रमध्ये मात्र हा जो चालणारा दांडियाचा प्रकार आहे हा थांबवला पाहिजे आणि आपल्या तरुण वर्गाला आपण मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे। देवीची खरी भक्ती काय आहे ती त्यांना शिकवली पाहिजे, तरच आपल्या देशामध्ये धर्मांतरण किंवा आपली जी नवीन पिढी आहे ती दुसऱ्या धर्माकडे किंवा वेगळ्या संस्कृतीकडे आकर्षित होते, पाश्चात्य संस्कृतीकडे आकर्षित होते, ते आपल्याला इथं थांबवता येईल आणि नक्कीच आपल्या पुढच्या पिढीचे भविष्य आहे ते उज्ज्वल होता येईल। तर आमची ही पिढी आहे, त्यांचं हे परम कर्तव्य आहे की आपली जी नवीन पिढी येणारी आहे त्यांना आपल्या सणाचं महत्व काय असतं, आपल्या देवधर्माचं महत्व काय आहे हे आपण त्यांना समजून सांगितलं पाहिजे। आपली संस्कृती काय आहे, आता संस्कृत भाषा काय आहे, संस्कृत भाषेचं सुद्धा ज्ञान त्यांना आपण दिलं पाहिजे, तरच ही नवी पिढी पुढे होऊन एक उज्ज्वल पिढी तयार होईल। त्यांना आपण स्वामी विवेकानंदाचे किंवा वीर सावरकरांचे विचार पटवून दिले पाहिजेत आणि असं जर विचार आपण त्यांच्यापर्यंत रुजवले, त्यांच्या मनामध्ये रुजवले तर पुढची पिढी नक्कीच भविष्य उज्ज्वल होईल। आणि सकाळी 6:30 वाजता
सर्वांनी दुर्गा माता दौडमध्ये आपली उपस्थिती लावावी आणि जास्तीत जास्त करून जनजागृतीचे कार्य आपल्या हातून व्हावे हीच माझी दुर्गा मातेच्या चरणी विनंती आहे. धन्यवाद. जी आसा तर दुर्गा माता दौड नवरात्रोत्सवांच करपाचे मुख्य उद्देश हो आसा की नवरात्रोत्सवाक अशी ती दुर्गा देवीची शक्ती जी आसा ती कार्यरत आसता आणि प्रत्येक जण ह्या 9 दिसांक जी आसा तर दुर्गा मातेची भक्ती करता. तर ही भक्ती एक वैयक्तीक स्तराचेर आसता. तर आमी सगळे आतां हिंदुत्वादी संघटना शिवप्रतिष्ठान म्हणा किंवा हिंदू जनजागृती समिती किंवा शिवप्रेमी म्हणा बजरंग दल म्हणा असे सगळे एकत्र येऊन करण्यामागचा उद्देश होच आसा की समष्टी स्तराचेर लोकांक तेजो फायदो जावचो आणि समष्टी स्तराचेर लोकां मदीं ती राष्ट्रभक्ती किंवा धर्मजागृती जी आसा ती जावची ह्या उद्देशान ही दौड आसा. ह्या दौडेन जशें हांव पण सगळ्यांक डिचोली वासियांक अशें आव्हान करता की सगळ्यांनी सकाळी 6:30 जे आसा तर आयताराक 2 ऑक्टोबराक सकाळी 6:30 डिचोली शांतादुर्गा कडेन सगळ्यांनी जमूया. त्याच प्रमाणे आता डिचोलीच न्हय तर डिचोली शहर सोडून बाकीचे जे गांव आसा आजूबाजूचे जसे मावळिंगे आसा वन आसा हे सायडीक मये आसा पिळगांव आसा अस्नोडा आसा मुळगांव आसा असे सगळे जे राष्ट्रभक्त आणि धर्मप्रेमी जे आसा तर हेंच्यांनी सगळ्यांनी आवर्जून ह्या दुर्गा माता दौड जी आसा हितून सहभाग घेवचो जेणे करून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या वेळाचेर जे कार्य केल्ले तर त्या कार्याचो आणि जिजामातेन जे कार्य केल्ले तर त्या कार्याक एक सन्मान ह्या उद्देशान ह्या दुर्गा माता दौडेन सगळ्यांनी सहभागी जावचें आसतले. तशेंच एक सांगूशें दिसता की 2 तारीख आयतार आसा तर आयतार हो सुटीचो दीस आसा तर आमी सकाळी सगळे जाण आवर्जून 6:30 जमोन आमचो जो दीस आसा तो दुर्गा देवीचो आशिर्वाद घेवन सुरू करचे. तर हांव हिंदू जनजागृती समितीच्या वतीन सगळ्या हिंदू बांधवांक तसेच सगळे जे धाकटे भुरगे आसात चेडे आसा चेडवां आसा सगळ्यांक घेवन ह्या रॅलीन सगळे जाण सहभागी जावचे अशें हांव आवाहन करतां. हो जो रूट हा दुर्गा माता दौड हो जो शांतादुर्गा सर्कल छत्रपती शिवाजी महाराज चौक ह्याच्यान ती सुरुवात जातली आणि ती शांतादुर्गा मठ ह्याच्यान ती शांतादुर्गा मंदिराकडे देवी शांतादुर्गी पुष्पमाला अर्पण करून ह्याच्यान ती छत्रपती शिवाजी महाराज जे शाळा सरकारी त्याच्या ग्राउंडाकडे येऊन थंय परतून महाराजांना पुष्पमाला अर्पण करून परतून ती शांतादुर्गा सर्कल हे म्हणजे सांगत जाते असं रूढ आहे.